Welcome back to my YouTube channel Lavhe's Academy. If you are new to this channel, do subscribe, like and share with your friends. So why this lecture is important, and I chosen this separate lecture on these three topics, that is right hand rule, Flemming right hand rule and Flemming left hand rule. आता ह्याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण आहे की मुलांना फ्लेमिंग लेफ्ट हँड रूलमध्ये FBI काय आणि ते जम्बलिंग खूप होतं, त्यासाठी मला शॉर्ट ट्रिक सांगायच्यात आणि ज्या कुठे यूज होणार आहेत. फ्लेमिंग लेफ्ट हँड रूल लागतो इलेक्ट्रिक मोटरमध्ये, फ्लेमिंग राईट हँड रूल कुठं लागतो इलेक्ट्रिक जनरेटरमध्ये. आणि त्या समजण्यासाठी पहिलं तुम्हाला फ्लेमिंग्स लेफ्ट हँड रूल आणि फ्लेमिंग्स राईट हँड रूल यामधला डिफरन्स काय आणि ते लक्षात कशा ठेवायच्यात याच्या ट्रिक्स आता बघू. फर्स्ट ऑफ ऑल सिम्पलपासून स्टार्ट करूया, दॅट इज राईट हँड थंब रूल. तीन सेपरेट आहेत, राईट हँड थंब रूल, फ्लेमिंग लेफ्ट हँड, फ्लेमिंग राईट हँड. सो फर्स्ट रूल इज राईट हँड थंब रूल. आता राईट हँड थंब रूल इज द इझिएस्ट रूल. कसं करायचं, इमॅजिन दॅट देर इज अ कंडक्टर इन युअर राईट हँड. इमॅजिन देर इज अ कंडक्टर इन युअर राईट हँड. असा एक कंडक्टर आहे, सपोज हा पेन आहे, तर तो माझा कंडक्टर आहे ज्यातून करंट पास होतो आहे, ज्यातून करंट फ्लो होत आहे. अँड युअर थंब इज शोईंग द डायरेक्शन ऑफ करंट. म्हणजे सपोज आता थंब माझा ह्या साईडला आहे, याचाच अर्थ काय, करंट कुठं पास होणार आहे, या साईडकडून या साईडकडे. म्हणजेच काय करायचं, इमॅजिन अ कंडक्टर इज इन युअर राईट हँड, देन अँड थंब शोज द डायरेक्शन ऑफ करंट. then what will happen, the curled fingers will show the direction of magnetic field. म्हणजे थोडंसं इमॅजिन करा, हा कंडक्टर आहे, मी काय केलं, माझा राईट हँड घेतला आणि असा कर्ल केला. माझं करंट जिकडं वाहत होता तिकडं काय हे करतंय बघा एकदा. हा काय असतो, थंब, थम्सअप ॲड बघितली असेल, हा काय असतो थंब. थंब म्हणजे अंगठा. हे काय असतं, इंडेक्स फिंगर, फोर फिंगर काही म्हणू शकता. इंडेक्स फिंगर म्हणजेच फर्स्ट फिंगर, पहिलं बोट. मधलं हे काय, मिडल फिंगर. मिडल फिंगर म्हणजे मधलं बोट. ठीक आहे. आता राईट हँड थंब रूलमध्ये नावातच आहे राईट हँड थंब रूल. फक्त आणि फक्त उजव्या हाताचा थंब यूज करायचा आहे. तो पण कसा, कंडक्टर पकडायचा आहे इन युअर राईट हँड, लेफ्ट हँड नाही. घाईगडबडीत आपण लेफ्ट करत बसतो. राईट हँडमध्ये थंब, राईट हँडमध्ये तुमचा कंडक्टर पकडायचा आहे. असा पकडायचा आहे जेणेकरून तुमचं थंब विल शोज द डायरेक्शन ऑफ करंट. म्हणजे आता करंट कुठं वाहतोय माझा, या डायरेक्शनमध्ये. देन युअर कर्ल्ड फिंगर्स विल शोज द डायरेक्शन ऑफ मॅग्नेटिक फील्ड. म्हणजे डायरेक्शन ऑफ मॅग्नेटिक फील्ड कशा असणार, अशा, इकडून अशा जाणार आहे. ठीक आहे. आणि हे कुठे अप्लाय होतं, तर करंट कॅरिंग स्ट्रेट वायर और स्ट्रेट कंडक्टर. बघा इकडे, सपोज दिस इज युअर कंडक्टर आणि तुमचा करंट कसा वाहतो. आता चला उलटं काढलं मी थोडंसं, असं काढू तुमच्या कन्व्हिनियन्सनुसार. तुम्ही आता सबस्क्रायबर, तुम्ही बघताय व्हिडिओ. सो दिस इज युअर कंडक्टर आणि करंट, सपोज तुमचा करंट असा फ्लो होत आहे, असा फ्लो होत आहे. म्हणजे तुम्ही राईट हँड थंब रूल कसा लावणार, असा. ठीक आहे. थंब विल शोज द डायरेक्शन ऑफ करंट, म्हणजे करंट इकडे वाहत आहे. मग तुमचे कर्ल्ड फिंगर्सची डायरेक्शन बघा अशी आहे, असा कर्ल होतात. कशा होतात, अशा कर्ल होतात. म्हणजेच माझी मॅग्नेटिक फील्डची डायरेक्शन कशी असतात, मॅग्नेटिक फील्ड कशी असते, करंट कॅरिंग स्ट्रेट. हे सगळं एक्सप्लेन करणार आहे, फक्त हे शॉर्ट ट्रिकसाठी. राईट हँडमध्ये तर ट्रिकची गरजच पडत नाही. थंब कशा काय दाखवतो, करंट, आणि कर्ल्ड फिंगर्स मॅग्नेटिक फील्ड दाखवतात. तर बघा आता कर्ल्ड फिंगर्स कशा केल्या, अशा केल्या. म्हणजेच असे कॉन्सेंट्रिक सर्कल्समध्ये माझी मॅग्नेटिक फील्ड असणार आहे. त्याची डायरेक्शन अशी काहीशी दिसणार आहे मला. ठीक आहे. दिस इज युअर डायरेक्शन ऑफ मॅग्नेटिक फील्ड. कळतं आहे, खूप सिम्पल आहे. थंब डायरेक्शन ऑफ करंट दाखवतो, तर कर्ल्ड फिंगर्स डायरेक्शन ऑफ मॅग्नेटिक फील्ड दाखवतात. हे आपण बघितलं राईट हँड थंब रूलसाठी. आता खूप इम्पॉर्टंट आहे आणि त्याची ट्रिक, फ्लेमिंग्स लेफ्ट हँड रूल. तर फ्लेमिंग्स लेफ्ट हँड रूलमध्ये ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर करणारच आहे की नेमकं होतं आहे काय काय होतं आहे. फक्त तुम्हाला ट्रिक सांगतो आहे, काय म्हणजे काय असतं लक्षात कसं ठेवायचं. फ्लेमिंग्स लेफ्ट हँड रूल नावात आहे लेफ्ट हँड रूल. कुठला हात यूज करायचा आहे, लेफ्ट हँड यूज करायचा आहे. आता ह्या लेफ्ट हँडचा पण कसा यूज करायचा आहे, स्ट्रेच युअर थंब, इंडेक्स फिंगर आणि मिडल फिंगर. हे बघा तीन फिंगर्स दिसतात तुम्हाला. स्ट्रेच युअर थंब, इंडेक्स फिंगर अँड मिडल फिंगर म्युच्युअली परपेंडिक्युलर टू इच अदर. म्हणजेच काय, हे बघा अंगठा इंडेक्स फिंगरला कसा दिसतोय मला, परपेंडिक्युलर. आता हे बघा इंडेक्स फिंगर तुमच्या, बघा इंडेक्स फिंगर मिडल फिंगरला कशी परपेंडिक्युलर दिसायला लागली. जर इमॅजिन होत नसेल तर ॲक्सिस पकडा. बघा
हा काय असतो तुमचा एक्स ॲक्सिस, हा काय असतो तुमचा वाय ॲक्सिस. झेड ॲक्सिस कुठं असतो, असा बाहेर असतो. 3D मध्ये जर पकडलं तर कसं असणार आहे झेड ॲक्सिस, असं बाहेर. पण आपण 2D मध्ये काढतो ना, असं काढतो. म्हणजेच इकडं कुठंतरी तुमचा करंट आहे, मॅग्नेटिक फील्ड आहे आणि फोर्स लागणार आहे. आता तो फोर्स कुठला आहे ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघूयाच. फक्त आपण ट्रिकवर भर देऊयात, कशा पाठ करायच्या किंवा कशा लक्षात ठेवायच्या. ट्रिक्स आहे तर चांगलंच लक्षात राहणार आहे. तर बाहेरच्या देशामध्ये काय असतं, पहिल्यापासून आपल्यापासून सुरुवात करू. आपल्या इथं सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन असतं. काय असतं, CBI, सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन. हे असतं आपल्या कंट्रीमध्ये, दॅट इज इंडियामध्ये. इन्व्हेस्टिगेशन वगैरे होतात, त्याच्यासाठी मोठं ब्युरो काय, सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन. तुम्ही हॉलिवूडचे मूवीज जर बघितलं असाल तर त्याच्यात काय असतं रे बाबा, FBI. काय असतं, FBI, दॅट इज फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन. आता आपल्या देशात थोडंसं हॉलिवूडमध्ये जाऊयात. फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन. F म्हणजेच काय तुमचा फोर्स एक्झर्टेड ऑन अ कंडक्टर. B म्हणजे काय, मॅग्नेटिक फील्ड, डायरेक्शन ऑफ मॅग्नेटिक फील्ड किंवा मॅग्नेटिक फील्ड. करंट काय बाबा तुमचा I म्हणजेच काय तुमचा करंट. कसं लक्षात राहिलं, FBI. F म्हणजे फोर्स एक्झर्टेड ऑन अ कंडक्टर, B म्हणजे मॅग्नेटिक फील्ड अँड I मीन्स युअर करंट. आता कसं लक्षात ठेवायचं, मी काय सांगितलं, FBI. काय केलं होतं तुम्ही, 3 फिंगर स्ट्रेच केले होते. कसे कसे, थंब परपेंडिक्युलर आहे तुमच्या इंडेक्स फिंगरला आणि हे दोन्ही सुद्धा परपेंडिक्युलर आहेत तुमच्या कशाला, मिडल फिंगरला. तर मस्तपैकी आपला बॉल पेन घ्या, काढा. अंगठ्यावर काय काढायचं, F. इंडेक्स फिंगरवर काय काढायचं, B. आणि मिडल फिंगरवर काय काढायचं तर I. ठीक आहे, क्रमानं जायचं. ठीक आहे, एकदम सिक्वेन्शियली जायचं. कसं सांगितलं होतं, फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन, FBI, त्यांचीवाली पोलीस. तर FBI, FBI, संपला विषय. F कुठं येतो, थंब. B काय येतं तुमचं मॅग्नेटिक फील्ड इंडेक्स फिंगरवर आणि I म्हणजे दॅट इज करंट कुठं येतो, मिडल फिंगरवर. खूप सिम्पल ट्रिक आहे आणि जास्त डोकं खाजवायची पण गरज नाही आहे, खूप सिम्पल आहे. आलं लक्षात, कसं कसं लक्षात ठेवलं, FBI. स्टार्टिंग कशी करायची डेफिनेशनची, तर इथे डेफिनेशन येऊन जातील. तर स्ट्रेच युअर मिडल फिंगर, थंब अँड इंडेक्स फिंगर and they will be mutually perpendicular to each other. Then thumb will show the direction of force exerted on the conductor. B, that is index finger, shows the magnetic field. इथं फिगर पण येऊन जाईल, magnetic field, that is direction of magnetic field. आणि middle finger will shows the direction of current. FBI. म्हणजेच माझा करंट असा असेल, सपोज करंट माझा असा फ्लो करतोय, मॅग्नेटिक फील्ड माझं B असं आहे, तर करंट माझा फोर्स कुठं एक्झर्ट होणार आहे रे, बघा करंट असा आहे, म्हणजे करंट असा लागला आहे. मॅग्नेटिक फील्ड कशी जाते माझी, अशी. ठीक आहे, असं कसं येणार आहे, आता माझं B इकडे आहे, कुठं B खाली दिसायला लागलं आहे. माझं करंट कुठं व्हायला लागलं आहे, इकडं व्हायला लागलं आहे, म्हणजे असं येणार आहे BI. आणि म्हणजेच फोर्स कुठं लागणार, आता फोर्स बघा, फोर्सची डायरेक्शन ह्या व्हाईट बोर्डच्या मागच्या दिशेने असणार आहे, कारण हे 3D मध्ये चालू आहे सगळं. फोर्स एक्झर्टेड विल बी इन द बॅकवर्ड डायरेक्शन. असे थोडेसे कन्सेप्ट आहेत जे की आपण इलेक्ट्रिक मोटरमध्ये यूज करणार आहेत. सो इथपर्यंत काय आलं आहे, फ्लेमिंग्स लेफ्ट हँड रूल. आता देर इज थर्ड रूल, दॅट इज फ्लेमिंग राईट हँड रूल. फ्लेमिंग लेफ्ट हँड रूलमध्ये आतापर्यंत काय बघितलं, FBI, हे फिंगर झाले होते. सेम इकडं पण काय करायचं, पेन काढायचं, FB आणि थर्ड फिंगरवर I, दॅट इज मिडल फिंगरवर I. पण व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन फ्लेमिंग लेफ्ट हँड रूल अँड फ्लेमिंग राईट हँड रूल. तर फ्लेमिंग लेफ्ट हँड रूल बघा, फ्लेमिंग लेफ्ट हँड रूल FLR, फ्लेमिंग लेफ्ट शॉर्टकट FLR, फ्लेमिंग लेफ्ट हँड रूल कुठे यूज होतो, इलेक्ट्रिक मोटर. नेक्स्ट लेक्चरमध्ये बघूच आपण, इलेक्ट्रिक मोटरमध्ये यूज होतो. आणि इलेक्ट्रिक जनरेटरमध्ये कुठला होतो, फ्लेमिंग राईट हँड रूल. जिथं जिथं इंडक्शन शब्द दिसला तिथं तिथं काय होणार, तुमचा फ्लेमिंग राईट हँड रूल लागतो. कशामुळे लागतो हे सांगतो, इलेक्ट्रिक जनरेटर इथं काय यूज होणार आहे तुमचा, फ्लेमिंग राईट हँड रूल. आता फ्लेमिंग राईट हँड रूल कशात यूज होतो, इंडक्शनमध्ये. इंडक्शनमध्ये रिलेटिव्ह मोशन असते, म्हणजे काहीतरी मोशन असतं कंडक्टरचं, बघा ते नंतर शिकवतोच तुम्हाला. पण FRR चालू आहे, फ्लेमिंग राईट हँड रूल. तर सेम, स्ट्रेच युअर थंब, फोर्स इंडेक्स फिंगर अँड मिडल फिंगर, that should be mutually perpendicular to each other. Then force or simply पहिल्यांदा हे सेम आहे, F काय आहे या ठिकाणी, फक्त देर इज अ ह्यूज डिफरन्स. फ्लेमिंग लेफ्ट हँड रूलमध्ये F काय असतो, फोर्स एक्झर्टेड ऑन कंडक्टर,
आणि फ्लेमिंग राईट हँड रूलमध्ये काय असतो, मोशन ऑफ अ कंडक्टर, कसं रिलेटिव्ह मोशन करतं ते कंडक्टरचं ते आपल्याला पाहिजे. ठीक आहे, अडचण असली मेसेज. फ्लेमिंग लेफ्ट हँड रूलमध्ये एफ काय असतं, फोर्स ऑन अ कंडक्टर, फोर्स एक्झर्टेड ऑन अ कंडक्टर. आणि फ्लेमिंग्स राईट हँड रूलमध्ये एफ काय असणार तुमचं, मोशन ऑफ अ कंडक्टर. बस, बाकी सेम आहेत सगळ्या गोष्टी. एफ दॅट इज थंब विल शोज द मोशन ऑफ अ कंडक्टर. इंडेक्स फिंगर काय होतं माझं, एफ बी आय. इंडेक्स फिंगर शोज द डायरेक्शन ऑफ मॅग्नेटिक फील्ड आणि मिडल फिंगर विल शोज द डायरेक्शन ऑफ करंट. बस, बाकी काहीच नाही आहे ह्याच्यात. काय काय बघितलं आत्तापर्यंत आपण. फर्स्ट ऑफ ऑल राईट हँड थंब रूल, शॉर्टकटमध्ये जाऊयात. राईट हँड थंब रूलमध्ये काय होतं माझा, थंब काय दाखवतो, थंब विल बी शोज करंट दॅट इज आय. आणि कर्ल्ड फिंगर्स काय दाखवतात, कर्ल्ड फिंगर्स काय दाखवतात, तर डायरेक्शन ऑफ मॅग्नेटिक फील्ड. हे झालं माझा राईट हँड थंब रूल. सेकंड काय बघितला, फ्लेमिंग्स लेफ्ट हँड रूल. काय होता, फ्लेमिंग्स लेफ्ट हँड रूल. फ्लेमिंग्स लेफ्ट हँड रूलमध्ये कसं गेलं होतं, FBI फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन, म्हणजेच एफ म्हणजेच काय तुमचा थंब. थंब काय शो करतो तुमचा, फोर्स शो करतो. इंडेक्स फिंगर काय शो करतं रे बाबा, इंडेक्स फिंगर शोज द डायरेक्शन ऑफ मॅग्नेटिक फील्ड. आणि मिडल फिंगर विल शोज द डायरेक्शन ऑफ करंट, FBI. असंच क्रमानं जायचं म्हणजे लक्षात राहील. थर्ड काय आपला, फ्लेमिंग्स राईट हँड रूल. डिफरन्स काय फक्त या ठिकाणी जो थंब आहे तुमचा तो काय दाखवणार आहे, थंब हा काय दाखवतो, फोर्स एक्झर्टेड ऑन अ कंडक्टर. आणि इथं काय येतं, थंब विल शो द मोशन ऑफ कंडक्टर. बघूच इंडक्शनमध्ये, फक्त आत्तापुरतं लक्षात ठेवा, मोशन ऑफ अ कंडक्टर शॉर्टमध्ये लिहितो. बाकी सगळं सेम. इंडेक्स फिंगर शोज द डायरेक्शन ऑफ मॅग्नेटिक फील्ड, FBI क्रमानं जायचं आहे. आणि मिडल फिंगर विल शोज द डायरेक्शन ऑफ करंट. आलं लक्षात, खूप सिम्पल आहेत गोष्टी. राईट हँड थंब रूल झाला, फ्लेमिंग लेफ्ट हँड रूल झाला आणि फ्लेमिंग्स राईट हँड रूल झाला. फ्लेमिंग लेफ्ट हँड कुठे यूज केला जातो, इलेक्ट्रिक मोटरमध्ये. आणि फ्लेमिंग्स राईट हँड रूल कुठे यूज केला जातो, इलेक्ट्रिक जनरेटर्समध्ये यूज केला जातो. बस, आजचं लेक्चर छोटंसं होतं पण खूप इम्पॉर्टंट होतं. काय कन्सेप्ट कळण्यासाठी, फक्त आणि फक्त इलेक्ट्रिक मोटर आणि इलेक्ट्रिक जनरेटर हे कन्सेप्ट चांगल्या पद्धतीने कळण्यासाठी. हे का म्हणलं तर हेच क्वेश्चनची लायकी किती आहे, 5 मार्काची लायकी. त्यामुळे हे कळणं खूप इम्पॉर्टंट आहे. किंवा हे सुद्धा 1 मार्कासाठी विचारलं जाऊ शकतं ॲज अ डेफिनेशन म्हणून. बाकीच्या गोष्टी तुम्ही बघू शकता. भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये. थोडंसं मॅग्नेटिक इफेक्ट ऑफ इलेक्ट्रिक करंट विषयी चर्चा करू आणि देन नेक्स्ट इलेक्ट्रिक मोटर. सो तोपर्यंत थँक्यू.